सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। देवगड तालुक्यातील दहिबाव येथील बारमाही पाण्याचा स्रोत असलेली मायना तळीचं सुशोभीकरण करणं आवश्यक आहे। इथं जांभ्या दगडात खोदाई करून पूर्वीच्या काळी बांधण्यात आलेला पाण्याचा पाट देखील दुर्लक्षित होतोय। याच ठिकाणी शासनाच्या चांदा ते बांधा योजनेमधून करण्यात आलेलं काम चुकीच्या पद्धतीने झालं आहे। योजनेवरती निधी खर्च झाला मात्र प्रत्यक्षात वापरत नाही अशी स्थिती आहे। पाहूयात। समृद्ध संपन्नीने नटलेला जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग। या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकमेव पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्ह्यात या बारमाही पर्यटन होईल अशी ठिकाणे आहेत जी जैवविविधतेने नटलेली आहेत। मी आता दैबावमध्ये या ठिकाणीमध्ये असंच एक ठिकाण आहे जिथे बारमाही वाहणारा झरा आहे आणि या झऱ्याचं पाणी एकदम काचेसारखं शुद्ध आहे। पण आता कालांतराने बरेच वर्षांनी हा जो झाला याच्यातनं गाळ वाहून आल्यामुळे हा जरा बुजलेला आहे। कारण याची दुरुस्ती होणे, डागडुजी होणे आणि त्याची साफसफाई होणे देखील गरजेचं आहे। मात्र याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे। मात्र हे ठिकाणही असं आहे, मी आत्ता हे दहिबाव सडा या भागात आहे आणि माझ्या मागे जी पाहू शकताय तुम्ही ही मायना तळी म्हणून आहे। याच ठिकाणी गवळदेवाचं मंदिर आहे। समोर तिथे पाहिलात तर गवळदेव मंदिर आहे आणि या गवळदेवाच्या मंदिराच्याच समोर ही तळी आहे आणि इथूनच इथे समोर साधारण 100 ते 150 मीटरवर बघितला तर या इथूनच एक अशा ठिकाणाचा उगमस्थान आहे जे वर्षा पर्यटनाचं आकर्षण आहे। अगदी तिथे जाऊन बघितलात तर एकदम प्रसन्न होईल असं तो नजराणा आहे। मी आज तुम्हाला तो दाखवणार आहे। पण ही जी तळी आहे या तळीची उपसा केला पाहिजे। ही तळी दुर्लक्षित आहे बरेच वर्ष। त्याचं जर व्यवस्थित सुशोभीकरण केलं तर नक्कीच हा झरा पूर्ववत होईल, हे ठिकाण पूर्ववत होईल, व्यवस्थित लोकांना पाणी पुरवठा देखील होऊ शकेल। कारण निसर्गाने भरपूर संपत्ती सिंधुदुर्गात दिलेली आहे। आज सिंधुदुर्ग म्हटलं तर वर्षा पर्यटनाचं महत्त्वाचं केंद्र आहे, पण तीच केंद्र आज विकसित नसल्यामुळे आज दृष्टीस येत नाहीत। आता हे ठिकाण जरी बघितलं हे खूप चांगलं ठिकाण आहे पण इथे येण्यासाठी रस्ताच नाही आहे। मी आत्ता आलो आहे त्या ठिकाणी असे जे दगडांची स्पर्धा करत आलो आहे, या दगडावरून त्या दगडावर असा प्रकार आहे। इकडून तुम्ही दुसऱ्या बाजून जो रस्ता बघितला तर तोही तसंच आहे, कापावरचा भाग आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येण्या जाण्यासाठी रस्ते जर विकसित केले, हे पर्यटन केंद्र म्हणून हे विकसित झालं तर इथला जो पुढे जो मी तुम्हाला आता एक स्पॉट दाखवणार आहे तो एकदम अप्रतिम स्पॉट आहे आणि तो स्पॉट जर विकसित झाला तर दहिबाव हे वर्षा पर्यटनाचं केंद्र बनू शकतं। बारमाही वाहणारा झरा त्याचं उगमस्थान आणि तिथून अशा पद्धतीने हा पाट केलेला आहे होती आणि हे पाणी येथील शेतीसाठी पावसात मिळत होतं। पण आता हे पूर्ण ठिकाण जे विकसित नसल्यामुळे अशा पद्धतीने पाणी जात आहे। मात्र हे पाणी कुठे जाते ते मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने पाटाची या रचना आहे। अशी याची रचना आहे आणि अशी पूर्ण हे पाणी खाली शेतीसाठी जात होतं। ज्यावेळी पाऊस नसतो त्यावेळी हे पाणी इथले शेतीसाठी मिळावं अशा पद्धतीने या पाटाची रचना पूर्वीच्या काळी केलेली होती। मात्र आता गावं शहरं विकसित होत चालली आहेत आणि गाडी मात्र कुठे गेली पाहिजे, त्यामुळे अशा पद्धतीने हा बघितलं तर हा पाट बुजवण्यात आलेला आहे आणि जो पुढे जो मार्ग होता तो मार्गच पाण्याचा बंद करून टाकल्यामुळे इथे शेतकऱ्यांनाही शेतीसाठी पाणी मिळत नाही। त्यामुळे बारमाही शेती त्या काळी केली जात होती कारण या पाटाचं पाणी शेतीसाठी मिळत होतं, पण आज ते पाणीच शेतीसाठी बारमाही उपलब्ध होत नाही कारण इथले जो नैसर्गिक स्रोत होता तोच कुठेतरी बुजला गेला आहे। हा विकसित करणे गरजेचं आहे। कारण हा जो नैसर्गिक स्रोत आहे तो अशा पद्धतीने बुजलेलाच गेलेला आहे। बुजलेला असल्यामुळे पुढे जाण्याचा पाण्याचा मार्गच
बंद झालेला आहे. शासकीय अनास्था जी म्हटली जाते ती अशीच. शासनाचा कोट्यावधीचा निधी आला असेल यासाठी, त्यातून एक काम झालेलं आहे. कारण हा झरा जो आहे त्याचा वापर येथील नागरिकांना कायमस्वरूपी व्हायला पाहिजे, शेतीसाठी व्हायला पाहिजे. यामुळे यासाठी निधी आला, निधी खर्च झाला, कामं केली इंजिनियरांनी. कशा पद्धतीचे काम आहे ते बघा. या ठिकाणं पाणीच मार्गदर्शक होत नाही, कारण पुढे तो बुजलेला आहे आणि याचा दुसऱ्या बाजूचा जाणारा मार्ग तो पाणी त्याच्यावर चढेल का हा प्रश्न देखील आहे. पाणी पण नाही चढत. हा बघू शकता तुम्ही, हा जो पाट बांधला आहे हा पूर्ण कोरडाच आहे. पावसात पण त्यावरून पाणी जात नाही. पाणी नाही असं नाही, पाणी इथे भरपूर आहे. पण इथे हे पाणी जे बंधाऱ्यावर साचलेलं आहे तिथे तरुण मंडळी जी आहेत, मुलं आहेत, तिथे हा पोहण्यासाठी त्याचा आनंद लुटतात. पण मात्र शेतीसाठी मात्र पाणी पाहिजे. पाऊस नसला तर मिळत नाही. ते कुठेतरी पाईपलाईनने इंजिनद्वारे असं न्यावं लागतं. शासनाची योजना होती चांदा ते बांदा. एक चांगली योजना होती सिंधुदुर्गासाठी म्हणा, सगळ्याच ठिकाणी. मात्र नाव योजनेचं चांदा ते बांदा आणि प्रत्यक्षात पाहिलं तर इथे झाला कामाचा वांदा. बघितलात तर हे जे नॅचरल स्रोत आहे ते डेव्हलप करण्यात आला, पण तो कशा पद्धतीने हा पाट बांधण्यात आला तो बघा. त्यातून पाणी पण नीट जात नाही आहे. या ठिकाणी पाणी चढणार कसं हा देखील प्रश्न आहे. अशा पद्धतीने याचं काम ठेकेदाराने संबंधित केलेलं आहे. इथले जे इंजिनियर असतात ते हे सगळं काम कोणी कसं केलं आहे ते पाहण्याचं असतात. म्हणजे कशा प्रकारे काय त्याची देखरेख करतात कामाची हे प्रत्यक्ष त्यांनाच माहिती. शेतीसाठी पाणी मिळावं हा या मागचा उद्देश असतो, पण मात्र शेतीसाठी पाणी मिळताना कुठे दिसत नाही. कारण हा जो हे बंधारा जो बांधलेला आहे तो बंधारा पूर्ण पाणी अडवण्यासाठी बांधलेला आहे. मात्र दोन्ही बाजूने बघितलं तर तो पाणी त्या बाजूने सरळ वाहून जात आहे. इकडे आहे तो इकडे गाळाने पूर्ण भरलेला आहे. इकडसून जो पाण्याचा स्रोत काढलेला आहे पाणी जाण्यासाठी तो देखील बुजलेला आहे. अशा पद्धतीने काम आहे. योजना मात्र चांदा ते बांधा आणि इथे झाला पाण्याचाच वांदा. शासनाचा कोट्यावधीचा निधी येतो, मात्र त्या निधीतून व्यवस्थित कामं होतात की नाही ते संबंधित इंजिनियर, संबंधित विभागाने पाहणे गरजेचं आहे. नाहीतर शासनाचा वरून निधी येतो आणि मात्र हे काम प्रत्यक्ष अशा पद्धतीने झाल्यामुळे तो सगळा निधी वाया जातो. जेणेकरून त्या कामावरून जो काही लाभ येथील शेतकऱ्यांना असेल, इथल्या गावाला मिळाला पाहिजे तो होत नाही. हा धायगावमधली स्थिती. असे बरेच कामं देवगड तालुक्यात झालेली असतील, पण त्या कामाची प्रत्यक्ष स्थिती आहे कशी माहीत नाही. मात्र प्रत्यक्षात जे होतात इंजिनियरने हे सर्व येऊन देखरेख करतात. विभागाची माणसं असतात ती देखरेख करतात. मात्र प्रत्यक्ष काय देखरेख करतात हा प्रश्न त्या निमित्त उद्भवतो आहे. हा बंधारा बांधल्यापासून ही समस्या कायम आहे. याचा कोणालाही फायदा तसा झालेला नाही. कॅमेरामन साहिल दैबावकरसह स्वप्नील लोके, कोकणसाठ लाईव्ह, देवगड.